अनंत टीदे रिफ्रेश हमी। सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजपनं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी। त्यामुळे भाजप वरिष्ठांच्या आदेशानुसारच ही विधानसभा निवडणूक कमळ निशाणीवरती लढवणार असल्याचं राजन तेली यांनी सांगितलंय। सावंतवाडी विधानसभेमध्ये कालच्या ज्या 24 निवडणुका झाल्या त्यातल्या 7 निवडणुका सावंतवाडी विधानसभेमध्ये होत्या। ह्या 7ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने 5 निवडणुका जिंकल्यात। 2 गाव पॅनल आली आहेत, त्यातलं एक गाव पॅनल भारतीय जनता पक्षाचे येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे। आणि हे सगळं असं असताना आम्ही दुसऱ्याच्या जाऊनला काय म्हणून बांधायचं? खालच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते दीपक भाईंना काय वाटतं हे मला विचारण्याचा अधिकार नाही। त्यांना उभं राहायचं, त्यांना राहू देत। पण भारतीय जनता पक्ष इकडची निवडणूक वरच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांना सांगितल्यानंतर ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी त्या दृष्टिकोनातून केलेली आहे। आणि मग वरिष्ठ आमचे जे सांगतील ह्याच पद्धतीने ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।